अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष म्हणून दिलीप कोटे हांची नियुक्तीचो आदेश काँग्रेस पक्षाची अध्यक्षा सोनिया गांधी हांणी प्रदेश काँग्रेस समितीक दिला। या शिवाय सचिवांच्या नियुक्तीचो आदेशूय पक्षान जाहीर केला अशें कवठणकारान सांगला। नवीन 10 सचिवांक लागून प्रदेश कार्यकारिणींतल्यान सचिवांची संख्या वाडल्या। प्रत्येक मतदारसंघां खातीर एक सचिव आसचो म्हूण सचिवांच्या संख्येत वाड केल्या। हातूंत नव्या चेहऱ्यांचो समावेश आसा अशें तांणी सांगला। काँग्रेस प्रेसिडेंट श्रीमती सोनिया गांधी हैज अप्रूव्ड द प्रपोजल टू अपॉइंट द चेयरमैन ऑफ एससी डिपार्टमेंट ऑफ गोवा प्रदेश काँग्रेस कमिटी आणि जो नवो चेयरमैन अपॉइंट केला ताचें नाव श्री दिलीप कोटे जे आसा तांकां एससी डिपार्टमेंट जे आसा गोवा प्रदेश काँग्रेस कमिटीचे तांचो नवो चेयरमैन अपॉइंट केला। एडिशनल अपॉइंटमेंट जाल्या ते म्हणल्यार 10 सेक्रेटरी अपॉइंट केल्या प्रदेश काँग्रेस कमिटीचे आणि चडशे करून हातून यू विल सी सेवरल न्यू फेसेस हू विल बी प्लेइंग अ की रोल इन द ऑर्गनायझेशन ऑफ काँग्रेस पार्टी इन गोवा। फ्रँकी पिरेस, क्लाफासियो डायस, एडवोकेट आतानासियो मॉन्तेरो, विल्फ्रेड डिसा, प्रदीप नायक, एडवोकेट मनोहर शिरोडकार, आश्रफ पंडियाल, जनार्दन भंडारी, बाबू गांवकार आणि दयानंद सोपटे हांची सचिव म्हणून नियुक्ती केल्या अशी माहिती तांणी मुखार दिल्या। फ्रँकी पिरेस, क्लाफासियो डायस, एडवोकेट आतानासियो मॉन्तेरो, मिस्टर विल्फ्रेड डिसा, मिस्टर प्रदीप नायक, मिस्टर मनोहर शिरोडकर, अशरफ पांडियाल, मिस्टर जनार्दन भंडारी, मिस्टर नानू गांवकार आणि मिस्टर दयानंद सोपटे हे जे 10 सेक्रेटरी आता नवे अपॉइंट केल्या तांचेर काँग्रेस पक्षाची एक इम्पॉर्टंट जबाबदारी आसतली आणि तशें हातूंत दितले हातूंतले खुबशे जाण जे आसा ज्यो विच आर न्यू फेसीस विल बी लिडिंग की रोल्स एंड प्लेइंग की रोल्स इन द ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर ऑफ काँग्रेस पार्टी। RDX गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार।